आज भारतीय जनता युवा मोर्चा मध्य नागपूरतर्फे आमचे मध्य नागपूरचे आमदार प्रवीणजी दटके यांच्या मार्गदर्शनात आणि आमचे मध्य नागपूर भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष श्रीकांतजी आगलावे यांच्या मार्गदर्शनात भारतीय जनता युवा मोर्चा मध्य नागपूर एक वाहतूक विभाग सह पोलीस उपायुक्त माननीय पंडित साहेब हर्षित चांडक साहेबांना एक आम्ही निवेदन देतो आहे की त्यांनी जो 25 तारखेला जो GR काढला की दुचाकी चालवणारा चालक आणि मागे बसणारा या दोघांना पण हेल्मेट सक्ती ही कंपल्सरी केली आहे. तो जो GR आहे तो एक तर यांनी शिथिल करावा किंवा रद्द करावा या हे निवेदन देण्याकरता आज युवा मोर्चा इथे जमा झालेला आहे. आमची विनंती आहे त्याला की मागे बसणाऱ्यांना हेल्मेट सक्ती करण्याचं कारण काय, कारण की ते करायच्या आधी त्यांनी नागपूर शहरातले सगळे ट्रॅफिक नियम बरोबर करावे, ट्रॅफिक बरोबर करावं, अतिक्रमण झालेल्या रस्त्यावर अतिक्रमण क्लिअर करावे, डिव्हायडर पूर्ण बरोबर करावे आणि हा जो नियम आहे हा शहराच्या बाहेर नाक्याच्या बाहेर हायवेवर दोन्ही चालक आणि मागे बसणाऱ्यांना हा नियम बाध्य करावा आणि सिटीच्या आतमध्ये असणाऱ्या लोकांना हा नाही करावा असं मी निवेदन आम्ही आज चांडक साहेबांना इथे देणार आहे. याकरता आज आम्ही सगळे इथे आलेलो आहे. एकदम एकदम योग्य आहे साहेबांचं. पण सकाळी पालकांना जर विद्यार्थ्यांना शाळेत सोडायचं असेल तर मागच्या छोट्या मुलाला हेल्मेट घालणं कसं पॉसिबल आहे? काही मेडिकल इमर्जन्सी पण असू शकतात, काही मेडिकल इश्यू आलेला आहे, डॉक्टरांच्या माध्यमातून मेडिकल इश्यू आले की मागच्यानी हेल्मेट घालणं, कुणाची पाठदुखी, कुणाची मानदुखी अशा पण खूप कंप्लेंट आल्या आहेत जी आमच्याकडे आहे. आम्ही त्याच्या आधारावरच हे निवेदन देतो आहे की यामध्ये काहीतरी नवीन बदल घडून काहीतरी चेंजेस करून हा नियम हा शिथिल नाही करावा असं नाही म्हणत, रद्द मत नाही करावा, पण कुठलं तरी चेंजेस करून काहीतरी सगळ्या नागरिकांना याचा फायदा होईल आणि अपघात न होता हा नियम प्रॉपर रीतीने. आमचं आहे की मेडिकल डॉक्टरांना विचारून काही नागरिकांचं सजेशन घेऊन काही लोकप्रतिनिधींचं सजेशन घेऊन हा या नियमात काहीतरी बदल करावा आणि हा नियम मग लागू करावा अशी आमची विनंती आहे. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा मध्य नागपूरच्या वतीने अक्षयजी ठवकर यांच्या नेतृत्वात आम्ही सगळे इथे एकत्रित झालो आहे. सगळ्यांना माहिती आहे की तो 25 तारखेला जो GR काढला त्याच्या विरोधात युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी असा निर्णय घेतला की बा तो शिथिल करावा, कारण की मागे बसणारे तर आपल्या इथे जर पाहिलं तर एक 25-30 किलोमीटर पर म्हणजे आपण ते 30 किलोमीटरच्या वर जाऊ शकत नाही. नागपुरातलं असं ट्रॉफिक आहे आणि तेवढ्या ट्रॉफिकमध्ये दोघं जणं हेल्मेट घातलं, ब्रेक लावला की मागचं ते हेल्मेट त्याच्या डोक्याला आदळते आणि त्यालाही त्याची पण जखम किंवा इजा होऊ शकते. आपलं म्हणणं त्याचा विरोध नाही. आपण जर हायवेवर जातो, 4 लाईन झालेला आहे, तर तिथे त्यांनी अवश्य त्या निर्णयाचं आणि त्याचं काटेकोरपणे पालन केलं पाहिजे, दोघांनी हेल्मेट घातलं पाहिजे. पण हे हायवेच्या बाहेर शहरामध्ये याची अडचण आहे, कारण की आता जागोजागी विकासाचे कामं सुरू आहे, कुठे रोडचे आहे, कुठे पुलाचे आहे, तर प्रत्येक वेळेस ब्रेक दाबा लागते, गाडी हळू चालवा लागते, तर याच्यात मागच्यालाही आणि त्या हेल्मेट घालणाऱ्यालाही थोडा त्रास होऊ शकते. म्हणून ती शिथिल करावा नियम, एवढीच आम्ही विनंती करत आहे. नाही तर शिथिल कराच लागेल, याची तर आपण पूर्ण ताकदीने प्रयत्न करू की हा नियम शिथिल झाला पाहिजे. नाही, सरकार कोणाची जरी राहिली तरी आम्ही इथे नागरिक म्हणून आलेलो आहे आणि आम्ही एक नागरिकांचं म्हणणं इथे ठेवत आहे. सरकार जरी आमची असेल पण नागरिकांनी ज्या भावना व्यक्त केल्या त्या भावना आम्ही सरकारपर्यंत ठेवत आहे. इसके लिए हमारा जो मोटर व्हीकल एक्ट है, जो कानून सेंट्रल का कानून है, इनफैक्ट ये कोई पर्टिकुलर शहर के लिए है या स्टेट के लिए ऐसा भी नहीं है. और दूसरा, ये कानून ऑलरेडी प्रावधान में पहले से ही था, ये नया नियम या नया कानून या नया रूल ऐसा बना है ऐसा भी नहीं. बट जो ये देखा गया है इतने सालों से जो एक्सीडेंट हो गए इस जो टू व्हीलर राइडर्स हैं, तो अगर आप देखें लॉजिकली तो फ्रंट वाला हेलमेट पहन रहा है तो वो जो पीछे बैठा है वो भी उतना ही सक्सेसफुल है टू एक्सीडेंट या टू एक्सीडेंट फेटलिटी जो फ्रंट वाला है. सेकंड, ये भी देखा गया है कि बहुत सारे केसेस में पीछे वाले की डेथ हो जाती है या फ्रंट वाला बच जाता है क्योंकि हेलमेट पहना रहता है. और बाकी जिसमें हेलमेट नहीं पहनता है, 80 जो हमारे ग्रीवियस एक्सीडेंट्स होते हैं, 70-80% ग्रीवियस एक्सीडेंट्स, ग्रीवियस मतलब जिसमें डेथ नहीं होती, 70-80% ग्रीवियस एक्सीडेंट्स फिटल एक्सीडेंट्स में कन्वर्ट हो जाते हैं क्योंकि उसमें हेलमेट नहीं पहना रहता.